जळ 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 उडता होळता गोमाळा पशवे तण वाढता आमचे गोरवांचे दुधान 16 गावांचे बाळा जीवान तू 17 त्राण भरता राग देवा राग आमचे गोरवांक राग राग देवा राग आमचे गोरवांक राग डोंगरारी मृग येवनो आमची गाये कदने आमची मोगाची गाई वाघाची तोंडा कोणे राख तू देव राख तू हे भगवंता राख तू देव राख तू हे भगवंता घरांदरी पावसू येता जळ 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 उडता होळता घरांदरी पावसू येता जळ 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 उडता होळता गोमाळा पशवे तण वाढता आमचे गोरवांचे दुधान 16 गावांचे बाळा जीवा तू सत्व त्राण भरता राग देवा राग आमचे गोरवांक राग राग देवा राग आमचे गोरवांक राग राग देवा राग आमचे गोरवांक राग राग देवा राग आमचे गोरवांक सगळो दिसो पद आणि नाचा गोरवा चोरो चोणो हंगा लाग मरतेची पहिला गोपाळा वसना ही गप्पा गाई થઈ गेल मन फोडा वसा जाय तर जा खेळ आणि नाच म्हणो बरे हल्टी जाडा लगाड करणे कसा जाते उंडा हा हळदी पाना इथलं शेष गोटसवा हळदी चांकामाक रणपाक वगडाक पुरा काही हळदी जाई त्या सोनो तुम्ही वाईट करतेसा ना हम ಗೊತ್ತಾಶಿಲ್ಲ ಹಂಗೆ ಚೂಗಿದಲ್ಲ ಜ ಕ್ಯಾನ್ ಕೋಲ್ಚಿಗೆ ನುಮ್ಕ ಯಾವಾಗ ಗೊತ್ತು ಹೈ ಹೈ ಹೋಗ आणि माझी पन्नान पट्टोल बर का फणबळी जाता पत्तोळी कैसा माताय जाय तुम्ही डोळे लाग मारच्या उणी करायची पाल्याकाची घरा पट्टोल कोण म्हणून सांगता ये पल्या चूर केल मा तुम्ही वापस हंगे म्हणो देवावरी पैसा पट्टोल मात नाही पट्टोली रुका खाणी सांगता हो खाणी पत्तोळी रुकवा पत्तोळ रुका देतवा नक्की सांगायच्या राबे एक गामांतू एक छल लशिलो तागे नाम वासू होगा पत्तोळी होय होय पत्तोळी गम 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 पत्तोळी हंगा पळ्या पत्तोळी दही पळ्या पत्तोळी गावा भरी पत्तोळी सगळ्या घरा पत्तोळी गावा भरी पत्तोळी सगळ्या घरा पत्तोळी बरबड बरबड पत्तोळी गोडी गोडी पत्तोळी बरबड बरबड पत्तोळी गोडी गोडी पत्तोळी पत्तोळी होय होय पत्तोळी गम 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 नागर पंचे महिला रे गावभर पातोळीचे बुरबुळ त्याला रंगेल गणन तू वै वै तू वा ती गोड गोड सांगा भर बौलारी हंगित्ता पातोळ रुकार वाटवा गोड हाडका नार दुकान तुका तांदूळ वाटुका मागिरी हल्दी पानान पातलो नु शिजो का सकट वै हल्दी पान काय तुकून हाडचा हितलान बरी झटकुट भरला तू एक कामाक
काही मिळना इथली पुरई हा कोण दिला रे तू नव्हता बैसुनो वाटीभर खाईशी आव हळदी पान दिलरी तू पातळ कशी वा सुरवे का तू हल्दी पान हांडी अलसुकुंब क्या हळदी पान अरे ह्या काही तुकून हाडली तू बा तावा ता मक्का सुरेखा गोतशिला तू कडजात तरी मक्का हळदी पान हाडू सांगतो म्हणून तशावर रन गेलो हा मेळणी मागिरी कुठे गेलो हा नाही मेळणी मागिरी नाईटला की गेलो मेळणी मागिरी बाहेरला की गेलो मेळणी मागीर काही तुकून हाडले चेडा मागिरी अप्पा म्हणता निकल तू हल्दी जाड दिसला मटीन माया दोड चिकनू पाच पाच तुंटला जावे तू इत्ता पातोळी तू वाळवे तुका यो यो हल्दी पान हांदील कुठला काय पातोळ जायना रांदपा कुडा येऊन तोडे हात मारदी पत्तल गाव कदेला रे हल्दी पानले पावन या काम यशो एक मृग हत्तक मिळलं मंतर पडारी पट्टक तत्वार आणि ह्या चित्तल सॉस बक्कडी रानडुक्कर पुरे खाऊन कसं मिळत खेळलेले खाऊन खाऊन जिब्बे दड्डी म्हणलं खई एक गुलगुलीची मासोळी रसोळी नरमनिश मिळणार लाई कशीला नरमनशाल मास काय नाशी काड काड जल्ले हा अशी बसणार जाय ना अशी बसणारी पट्टा कसे खाऊ जावा नरमनशाल घाण येता ओ हा मोठा छन भरल्याची इतकी आबा काती पुन्हाव कितेरू कसले असो आव जाव कदलेले कडे येऊन पावल्या कोणे बकरा पेकरा मिळतात की पण म्हणतात मुज्जट हाड आणि काती सोडणारी अंगान चिमटी मास जायना हाडाची चपडान पैसू का जायचं ही जायती की छी बागून मरू पडले
एक तरणे चरक म्हणलं नरनरीची चपून खाव येत हो कोण एकलो बसला हा हा दलाड जायचं हदस हा हाव ह्या रुपार चमकलारी भिवून अंकान ठवत हाव का हिकमतेरी चंद उलोनु विलावर करका हाव कसल्या काही धर्मशाळेत वेस घाल येता वासू हे वासू इत्तेरा आणि ते तुगला पत्तोल खाऊन जाईन रा कसाला हाता दोन पूज करतास सडसडी खा आणि वच्चूनु चार कस उद्दा हांदी मैदारान तू तेंबोई उद्दाक ना बघे वाच कशास मिगेल वेसू पहिले चेडा कसे रेता हातान तू हो पातळी वा खाय नाही ता न जिवे तुका कीची ना बाबा पातळ म्हणारी जीव मक्का मागिरी खाय नाही ता क हातान तू धुवून राबला कसे लाक पड्या हाव 5 जल्दी पण हळलेला बाबा मन 5 पातळ केला दोन्ही 3 खाल्ला दोन्ही हाव खाल्ला हो आणि एकी वरली नवा तीची वा ही पातळी खाय नाही ता क खाल्लारी शर्त नवा आशी दत्ता आणि आपण केदन पातळ खाऊची की हो आसूची एक पातोळी खाल्ला सोर मता हंग्यो हाव सांगला म्हणके केल्यारी तू जाय जर तिथं पातळ खावेत वय बघी सांगो हा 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 हंग्यो बळा हंगा काळी मत्तस हंगे खोंड काढी आणि ती पातळ तान भितर घाली नका बा हे कसं तुका हिकमती फोंडा घालू सांगतोस मू राब रे साहेबा सगळे ऐक हंगे खोंड काढी आणि ती पातळ तान भितर पुरी हल्ल्या सकाळ उठून पडतना पातळ किरलून झाड जाऊन असता पराक फोडू रूक जाता अवेराक रुकार भोर पातळ लांबत असता पत्तोडी झाड घेतके पत्तोडी झाड काऊन तिच्याकडं तू पातळी रूप पळेनी नवा वच्च केळी पळेला की वय बा क्याला घडाय पळेला की आणि पळे राशी तू कशी क्याला साली काण खात की तशीची पातोळी रुपकारी पातळ जाता तुंटोच्या सोलोच्या खाऊच्या तुंटोच्या सोलोच्या खाऊच्या परंबळी पातोळी वय मये बदवा या पत्तोडी आवो ते पोंड गणवला रे भोन पळ तू चढ मला कसं बता एकी पातोळी मेळणारी हजार पातोळी जरा या पत्तोडी ते ओळचे लायको बघा
लाय कशी झोपण पत्तोळी रूपू एत होडो बप्पा बप्पा बग्यो पत्तोळी रूप जरा पडे पितला होडो बग्यो बप्पा खरी गेली बा ती नेटला गेला ए गोपळ किट्ಟ ನನ್ನ ಬಣ್ಣ ಜನ್ನ ವೆಂಕಟ ಏರ ಪತ್ತಳಿ ರೂಪ ಜಲ ಪಡ ಕಿಟ್ಲ ಓಡ ಏರ ಬಗ್ಗೇರ ಅಬ್ಬ ಅಂದಿ ಕೈಗೆಲ್ಲಿಸಿ ಅಸ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ಪತ್ತೋಳಿ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ಪತ್ತೋಳಿ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ಪತ್ತೋಳಿ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ದೀಂ ತರಕ್ ದೀಂ ಪತ್ತೋಳಿ काली त्या तरणे हत्ता मिळेल तोंड नाही हंगाच त्या भारी चुरकशीला आता कशी पुणी कोण धोरकाची अरे रे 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 हो पत्तोळी रूपू येती होड बघा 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 पत्तोळी पत्तोळी बैगा नाही तू संगीला बरीचा पत्तोळी ಇಲ್ಲ कितलो रूप जला पडा पत्तोळी ಇಲ್ಲ परमणीची रुचीची लायक पत्तोळी हा हक्क कशी पुणी कोण हिकमते घोणे घालवर का मैरा कसं माये तुका पत्तोळीला रूक जात म्हण सांगील कोण तू रुकार भोर पत्तोळ जात म्हण सांगील कोण तू आता रुकार बैसून पत्तोळ खातची कोण हा मॅम बडा हक्का म्हणजे उपकारण्यातील बुद्धी म्हण हा तू कितले पण हिकमत सांगिली तू एकलो बैसून पत्तोळ खातस मो मळरी तू पत्तोळ जाऊ का तू निमकीला नव्हती ना क्या दीम तरक दीम दीम तरक दीम दीम तरक दीम पतोळी सी एस्टुडंट्सरा ती पत्तोळी मुद्दा पडली समा सकल येऊन हाता दी रे बघ माये या पत्तोळ घ्या दीम तरक दीम दीम तरक दीम दीम तरक दीम पतोळी ये बे ही कसं ही एक दिसान पत्तोळी पत्तोळ चेप्पी म्हणा चेप्पी समय गोडीची होडीची पत्तोळ टिपळया बघ माये या पत्तोळ घ्या दीम तरक दीम दीम तरक दीम दीम तरक दीम पतोळी सी एस्टुडंट्स मो ती पत्तोळी गुवा पडली समय सकल यावरा मग हात पावना बघ माये या पत्तोळ घ्या ओढोची आज पडा दीम तरक दीम दीम तरक दीम दीम तरक दीम पतोळी तू कसा एशिवडीत असो ती पातोळी चिकला पडली समज सकल या सोना उडेला वरी उठो नका बघ माये या पत्तोळ घेऊन तो पुळेचा रागो हो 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 बघा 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 दीम तरक दीम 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 तरक दीम दीम तरक दीम दीम तरक दीम पतोळी तू कोणे भीतर घाल नु मी गेट बदल रूप दाखीत पडा यो हो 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 बाप्पा ना यो नाही लागी लंबरदास नुत्ता पड तू सोडतो म्हणला क्लवा तू का घर
राक्षिणी त्या छल्ल्याक गुणीची लागानो तिगेल घरा तिकड वच्चा लागली वट्ट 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 असत ना चमकलवटी राक्षिणी आळ्या हंगा लग्गेशिल्या मंचा कट्टल राक्षिणी का वत्तना वट्टेरी जाऊ म्हणो दुराची वाट सांगनावे अच्छा गोणी अंताशा कसेस मन पडावा ए ती राक्षिणीचा वास नाकराम का बरी वाईट ती अच्छा त्या मंचान परवलावर एक पडता ओ वई वा पण आऊ कोणाला की वाईट आहे ना भले आला अच्छा गोणी अंताशा बोला बोला कष्ट करत ती राक्षिणी नाही लारी आमका खाऊन सोडत त्या गोणीची लांतो कत्तोर पाल्लू पुरा भोंदोर यावे हा जाय जाय वगी वगी बरी तशीची हे कंट्या जाडे गाल्या तिक लाग आ राय कितनी पटकाली आनंद अतला ऐकून जाऊ का अरे यो मंतर काही दवलो मेल गोणी चिल काही अस आ मेल गोणी चिल अस हप्पा मसला 4 फीट तक चढ़ते गए था लुता पड़ अरे हाँ मत काही पावल्या गडबिडी री काही केन पावल्या असं या वाटते ना बच्चा
अपासही रुक्काय बसून पातळ खातस वा हक्क हाव काढ म्हण कळलं तशी अपास घोणे घालवर का जलारी ए शिवचानच जा नागर पंचमी की कशी पत्तोळची जेल फोन बोलत मू हा पत्तोळी रूप वैरे चढा तू ही पत्तोळ पुरे रूप करला पहिला हा आपस येले तू वेस बदल करू वेस बदल करचा तू कोणाला उलितस तुला कीची तू कशाला कापड बदल करून राहिला रे मग कुर्तू मॅडम लागला कापड बदल करचा तू कोणाविषयी उलयतस गलेश काल तू मेघाला पत्तोल घेऊची नाही म्हणा रे घोडे काल मिळली ना आ बक्कनाचे अर्थ वाटते धान ये नशी गेला रे तू मेघे तिक्षे बिक्षे पन्ना करून खातशी ना हे वेंकटरमण तूची राख चार तू कसं तोंड आयलुले तसं हांव चांग सारको चार पातळ दिला खाव्या म्हूण आयली म्हणरी तू ती काले राक्षिणी नाही वा राक्षिणी हांव हे देवा तू हांव म्हातार म्हूण म्हाका मक्कर करतस वा तू एशी सकट उलयतला म्हाका तुगेल पातोळी नाका कसं ने नाका नाही क्या पप्पू नुका अहो तू त्या राक्षिणी म्हणले केला त्या पत्तोल त्या म्हाका नाका तुगेल पातोळी तुगेल तसा नुस्ती चरडुआ तोंडा नाही पुता नाही क्या येता नाही क्या पप्पू नुका तो घेऊन देता बघा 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 क्या म्हाका नाका तुगेल पातोळी नाही क्या नाका बा पातोळी नाकाची नाका म्हाका नाही क्या पप्पू नुका क्या नाक मला भासर तू जाय नव्हे तुका तुला पता चुकी झाली तू केची तू चुकून धावला ताची तुका लोड चुकी यो तुका तिक्षे तिक्षे पडना उपकर करून घेतला यो आणि हद्द बोल की कसा असला रे सीधा गडगडाच्या यो चतुराई कडतली हात करत नाही अल्ले पियाऊ लेपून गोळी मिरसांग तपून पन्ना उपकरी करीन मक्का पुरी बाजार बघा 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 ही एकली राक्षिणी माका मालुडगा सेता धावोच्या म्हणारी चार दिकनय रान खय दावलारी ही राक्षिणी ओबा सांगात तांडून हडता हे देवा तुमची राख हिची तोंडा दकुलो आई दिसता आणि सुरू बॉब मारू का तू सोनू खाऊच्या का
बैगा काही गेली का तो हा अंगसवा या अजे का चढते मी सांगालू फंड काय करी लागता पेचे का ये ऐकून जाऊ का निघाला दांत पट्ट जलांची आव केली शिला होती नु दांत पाचून येता कशी सांगेल गडी ना मा मसाला नू जाऊ का समशी जाई मुलाला गदा उच्च पडा कळली ना मा आजिता इथली संभ्रमू खंची मृगाच मासळला की हा कसला गोणी हलता जीवाची मृग हल्ला की म्हणू मनशा खाऊच्या हिकमत केला हिना पाप इथली संचालला ग दोर नाळला हे खय नंद तू राब राब तू कोण हा मा मी गेले क हडकानी मकाई राक्षिणीनाची कंपून हळाला चलरी ती राक्षस काही गेली राक्षिणी दान पाजूक चमकाला वळवा कचरी ती एक पुढे अंकल धावूनचा खय नवच्या चार दिक नाही रान आमगेली घरा पोहोची बितरी ती राक्षिणी वापस हंगात तांडून हाडता ती ना मेल्ली शिवाय आमक वांचना तसलरी तिका सांगले कुठं मारच्या सान्नी कुंटान मारलारी तिका हळू बशिलावरी जायत तसलरी तिका बड्डा मारच्या वड्डा मोन वचत हा या लायक मध्ये अशी कोऱ्या पक्षी नाही बस बस आजी मस्त भूक झाला लायकन जाऊ का परमडतास हो सपा आजी मस्त दिसाला कसं पडच्या म्हणता काय एक चलीला केसा म्हणून दोन घेतलीला होय गा रंग चल्ली बा कटकट तास अट्ट वाटता राब परमळे तास तू हंग बैस्यो नाय वारे तू पडा परमळे तास पियाज मागाला दिसता नव्हे वै वै अरे कसे शब्द तू आता माळेरी टामा कोळी बिंदुरू भरल्यांची तर पायी कळी बिंदूर पाचून चुकी करी लायक जाता पेचे का वय ग चोर गिर जोनाची नवा माळेरी हा चोरू हा रानागरान तू कसेच चोरू को तू कुगत ना आ रन्ना वाट्यार बच्चे आत्री
तू वापस सांग होळी विंदुरू असू का होय का बण्ण पर राय चल्ला तलारी मास मात्र रांडुकरा मासावरी जल्ला नवा तू काही जीभ दाटी म्हणला अनेक बनता दान पजुवंतन समजी बाई पजुन्या होय का राय जल्ली नवा म्हणतात पडार केसा कालारी माती कालावरी यंत हा पर वेळता असा सगळे गावात तोंडात भांज मिळलं आता गावात तुला कळणारी मस्त कुशी जाताला वय वय बघी बच्चा राब ती राक्षिणीनं मस्त दुड्डू भांगर सक्कड मांडेर घालला काही ता पुरे मोरनू आमगेल गावाच्या दुर्बळ दिव्य जाय जाय बघी बच्चा गावान तुल्यांक त्या ठेडू आपण मस्त संतोष जाल्लो आणि तंगेला चांगुदीक मस्जनानं मोग दिल्लो सम्मानय केल्लो मागिरी गडेर कसं जल्ला पत्तोळी ती चेल्ली आणि तो चल्लो मस्त काळ रुक्कार बैसून जाय जाल्यार तिथलं पत्तळ गावन संतोषान आशिल्ली ती आठ सांगया पण या काय काणी नी ती कसं म्हणतं घटस की कसा जा तुझी सांग ಸಂಕಷ್ಟೈಲ ಸಾನ ಮಾಡೋ ಹೇನು ಬಸ್ಸೆನೈ हरे कशाक परिहाराचा समजून घेतला सै वै वै आम्ही बरं समजून घेतला सै तुम्ही बरं समजून घेतला सै आम्ही बरं समजून घेतला सै तुम्ही बरं समजून घेतला सै जीवन सानी जलारी हस्तिक मारता गई साल बिंदुरू होड पर्वत कोठून रिक्ता काही वै वै आम्ही पुढे समजून घेतला सई तुम्ही पुढे समजून घेतला सई आम्ही पुढे समजून घेतला सई तुम्ही पुढे समजून घेतला सई सान चल्लो वासून होड राक्षिणी भरले नाही तशीची तुम्ही अपाय